Sowat, co-sponsored by B.S. Channabasappa and Sons, Belagavi. Supported by Poddar Brothers. D Vera, for my every golden move. Travelbug. नई TVS Jupiter 125. V-Decor, innovating lifestyle. Ben's Home Studio, for your dream home. सगळीकडे आम्ही पळयतात की गणेश चतुर्थीचो उत्सव हो व्हड उमेदीन मनयतात आणि ह्याच निमतान आमी आयज बेळगांव हांगासर पावल्या। बेळगांव हांगासरल्या खडे बाजार हांगासरल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळा कडेन आमी आसा। सर, तुमचं स्वागत आहे। या चौकातला जो गणपती आहे तो किती वर्ष झाली? आता आमचं 72 वर्ष चालू आहे। खरं ह्यो आमचं कसं आहे माहिती आहे, संयुक्त महाराज चौकातला मानाचा गणपती, बेळगावचा मानाचा गणपती आहे। ही प्रशासन आम्ही म्हणत नाही, खरं बेळगावचे म्हणतात हे मानाचा गणपती आहे। ही मिरवणुकीला पहिला नंबर आमचा मिरवणुकीला चालू तिथं लावल्याशिवाय मिरवणूक स्टार्ट होत नाही आहे। आणि किती लोकांचा हातभार असतो साधारण या गणपतीच्या? आता आमचे सगळे व्यापारी समाज, त्याच्यानंतर सगळे आमचे मंडळाचे कार्यकर्ता, एक आमची म्हणलं 50 जणांची टीम आहे इथं। चतुर्थीच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन होतात, तर तुमच्याकडे काय आहे? आता आमच्याकडे कसं माहीत आहे, आम्ही एक कार्यक्रम करायचा म्हटलं तर हे नाही आहे। म्हटलं आम्ही एक मंडळाला आमच्याकडे एक मेसेज देतो, प्रत्येक टायमाला एक मेसेज देतो। आता तुम्ही बघत असणार आमच्याकडे एक मंडळाच्या आतमध्ये काय तर मेसेज दिलेला आहे सगळ्यांना। आणि आमचं 75 वर्ष महोत्सव झालेला म्हणून सगळ्या आमचं तिरंगाचं थीम आहे सगळं। यावर्षीचं आमचं थीम तिरंगाचा थीम आहे, म्हणून आम्ही सगळं तिरंगाचा थीम दिलेला आहे सगळं। किती दिवसाचे गणपती असतात साधारण बेळगावमध्ये? आमचे सगळे मंडळाचे बेळगावचे सगळे 350 मंडळ आहेत, सगळे 11 दिवसाचे हे असतात। आम्ही सध्या आसा गोंधळी गल्ली हांगासर आणि हांगासरल्या गणेशोत्सव मंडळ हे खूप जुने असे गणेशोत्सव मंडळ। सर, तुमचं स्वागत आसा। नमस्कार सर, किती वर्ष झाली गणपती पुजताय? आमच्या मंडळाला 111 वर्ष झालेले आहेत। 111 वर्ष। 1911 साली आमच्या बाजूच्या वेताळ इमारतीमध्ये या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली होती। त्याच्यानंतर मग हळूहळू प्रकारे मग जसं काळ बदलत गेला त्या मंदिराच्या बाहेरकडून आम्ही या मंदिराकडे आपण पुजवायला सुरुवात केली। यावर्षीची नेमकी थीम काय आहे? या वर्षीची थीम म्हणजे आमचं 111 वर्ष असल्या कारणामुळे ना आम्ही एक राजाच्या रूपामध्ये आमचा श्री गणेश साकारलेला आहे। आणि समाज प्रबोधनामध्ये पण आम्ही महाप्रसाद वगैरे गणहोम, कालच आमच्या इथं गणहोम झाला, जवळपास 6000 लोकांनी त्याचा प्रसादचा हे पण लाभ पण घेतलेला आहे। परत उद्यापासून आमच्या याच्यामध्ये संगीत खुर्ची, ट्रॅकिंग या सगळे आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहेत। त्यामुळे असे आमचे हे समाजी उपक्रम पण असतात। काल प्लस आम्ही 100 पीपल्सचं ब्लड डोनेशन पण केलं होतं। आणि प्रत्येक वर्षी असं 111 वर्ष म्हणून आम्ही न करता प्रत्येक वर्षी आमच्या याच्यामध्ये ब्लड डोनेशन, मेडिकल कॅम्प, लहान मुलांना गडकट्यांची ट्रॅकिंग वगैरे, वृद्धाश्रमला मदत वगैरे हे कायम असते आमच्या मंडळाकडे। मागच्या 2 वर्षी आम्ही बघतोय की कोरोनाचा काळ होता, त्यामुळे लोक कमी यायचे। यावर्षी लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे? लोक किती येतात, जास्त येतात? 2 वर्षामध्ये म्हणणार तर आमच्या मूर्तीला प्रत्येक वेळेला हा रिस्पॉन्स चांगला चाललेला आहे। कारण बेळगावमध्ये एक आमच्या गल्लीचा असा उल्लेख असतो की बेळगाव इथली गोंधळी गल्ली म्हणजे मूर्ती देखणी राहते म्हणून। माझ्या अंदाजान 2017 सालची तुमच्या गोव्याच्या न्यूजपेपरमध्ये सुद्धा आमच्या ह्या मूर्तीचा फोटो आला होता। म्हणजे ती मूर्ती आम्ही एक पूर्ण मातीतून साकारलेली, हा फुल बॅलेन्सिंगमध्ये मूर्ती होती ती। म्हणजे एक नंदादीपच्या समयावरती विराजमान मूर्ती होती। तुमच्या गोव्याच्या न्यूजपेपरच्या हेडलाईनला ती हायलाईट झाली होती।
आणि आम्ही मूर्तीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न आमचा कायम असतो. किती साधारण किती जणांचा हातभार असतो या मूर्तीला? भरपूर जणांचा हातभार असतो. म्हणजे मी असं किती जण सांगू शकत नाही. म्हणजे संपूर्ण लोकमंडळाचा पोरांचा आमचा युवकांचा हा उत्सव साजरा करण्यास सहकार्य असतं. पण वरिष्ठांचा हा आम्हाला मार्गदर्शनसुद्धा असतं. लहान मुलं कशी पार्टिसिपेट होतात? नाही भरपूर. आता तुम्ही थोडं असे म्हणणार आम्ही लहान मुलांची सुद्धा आरती ठेवतो एक दिवस. म्हणजे जेणे जी आरतीची हे असेल ना सुरुवात त्यांनीच करावी. आणि आत्ता आम्ही ना आमच्या पिढीला पुढच्या पिढीला आपल्या हिंदू धर्माबद्दल माहिती व्हावी म्हणून ना आम्ही आमच्या गल्लीची एक लहान मुलांची आरतीची टीम तयार केली आहे, जी 11 दिवस तीच आरती म्हणतात. म्हणजे हे म्हणा आहे ते मृदंग म्हणा आम्ही पण असतो त्यांच्या पाठीशी. खरं स्कोप हा आम्ही त्यांना दिलेला आहे. म्हणजे बाळगोपाळांची असते आमची आरती असते. एक हा आमचा विषय आहे. आम्ही सध्या असा शुक्रवार पेठ टिळकवाडी बेळगाव हांगासर बरीचशी वर्सां जालीं. तशेंच गणपतीची आमी सार्वजनीक गणपती पुजतात ते पळयतात. आणि आयज आमच्या वांगडा तेचे अध्यक्ष आसात. सर तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव? माझं नाव सूरज करंडे. मी सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ शुक्रवार पेठ टिळकवाडीचा यंदाच्या वर्षी मला अध्यक्षपद दिलेलं आहे. आम्ही सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा भव्य अशा देखाव्यात आणि डेकोरेशन गणपती साजरा करत आहे. आणि आपलं ह्या मंडळ यावर्षी 22व्या वर्षात पदार्पण करत आहे. त्यासाठी आम्ही इतक्या भव्य अशा देखाव्या आणि श्रीमूर्तीचं आगमन सोहळा भव्य अशा तरीकेने केलेला आहे. आणि आमच्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे लोक आमची वाट बघत असतात आपल्या मंडळाचं, की आपल्या मंडळासमोर काय देखावं, यंदाच्या वर्षी आपण काय सादर करणार आहोत आणि आपली श्रीमूर्ती कशी आहे. ह्या मंडळाची जी प्रत्येक लोकांची आपल्या मंडळाबद्दल बेळगावात अपेक्षा असते की सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ शुक्रवार पेठ यंदाच्या वर्षी काय देखावा सादर करणार आहे. ह्या लोकांची अपेक्षा असतात आपल्याबद्दल, की इथलं आम्ही याच्यात मग्न असतो. 11 दिवस आपली मंडळाची पोरं सगळी अर्धी लोक अशी आहेत आपल्या मंडळात की कामधंदे सोडूनसुद्धा वर्गणीच्या टायमाला असतात आणि 11 दिवस इथे असतात. आणि आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आपले जे भाऊसिद्ध असतात, संजय गुगजी, संजय जाधव, या सगळ्यांच्या पाठिंबाने आम्ही एवढं दरवर्षी सादर करतो. आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षी तुमचा देखावा आहे तो साईबाबांचा होता. मागच्या वर्षी कुठचा होता? मागच्या वर्षी आम्ही देखावा केला नव्हता. 2 वर्षी आम्ही कोविडसाठी गॅप होता आमच्या इथे. आम्ही लास्ट इयर 2019मध्ये वैकुंठांचा देखावा दाखवला होता. तुकाराम महाराज जे वैकुंठाला जातात तो देखावा आपण दाखवला होता. तेव्हासुद्धा इतका क्राऊड होता, भरपूर क्राऊड होते. गेली आता 22 वर्ष आम्ही देखावे करतो, ट्रिक सीन करतो. लोक अपेक्षा असतात की दरवर्षी यांनी काय सादर करतात, यावर्षी काय सादर करतात, लोकांची अपेक्षा असतात. त्यामुळं आम्ही इतक्या जोरात ठरात हे उत्सव हा साजरा करतो. इथे मुलांचा सहभाग कसा असतो? गणपती मंडळाचे प्रत्येक पोरगं इथं दररोज 3 वाजेपर्यंत असतं. संध्याकाळी 7 वाजता आलं की त्याचं इकडंच तो असतो आहे. संध्याकाळपर्यंत 7ला इथे पोचले की सगळे 3पर्यंत असतात. आता हे राजू शिंदे दादा हे जवळ 7ला कामावरून डायरेक्ट उंदावरून इथं येतात आणि रात्री 3 वाजता घरी जातात जाधवनगराला. परत आपल्या मंडळाची प्रत्येक पोरगं इथं भरत असतात, बाहेर असतात. व्हॉलंटिअरचं काम मॅनपॉवर जे असते चांगली असते मॅनपॉवर. त्याबद्दल मंडळाचं कुठलंही पोरगं कुठेही जात नाही. 11 दिवस स्थायिक इथंच असतं. कामधंदे सोडून मंडळाची पोरं एक सुद्धा अशी आहेत की ज्यांनी इकडं काम करायसाठी दुसऱ्या दिवशी कामाला जात नाहीत. विठ्ठलाकडचा गणपती आहे, राजा गणपती फर्स्ट गेट. आणखीन इथं काय इथं सर्व बरं आहे आणि फार वर्षापासून काय पण काम केलं ना तर मागितलं ना ते काम मणिपूर्ण काम होऊ शकतो असं आमचं दगडूशेठ महाराजांचं हे. किती वर्ष आली? आता कमीत कमी 40 वर्ष होऊन गेले बघ. मला तर काय माहीत नाही तरी पण 40 वर्ष होऊन गेले तर बरोबर येतं.
सार्वजनिक गणेशोत्सव निमित्तात काय इकडे प्रोग्राम वगैरे काय होतं? प्रोग्राम करतो आम्ही, भजन वगैरे असते, काही ना काही प्रोग्राम असते. मांडव आम्ही सगळं व्यवस्था मंडळाचे सगळं काम करतात, सगळं व्यवस्थित चालतं. आणि कधीपासून तयारी सुरुवात करतात? हे आम्हाला एक 15 दिवस 8 दिवसापासून पहिलंच चालू. सध्या आम्ही असा सोमवार पेठ आणि मंगळवार पेठ या गणेशोत्सव मंडळाच्या पंडालान आणि हांगासर आमच्या वांगडा असा ह्या मंडळाचे अध्यक्ष. सो तुमचं नाव? शशिकांत खासबाग. शशिकांत राघवेंद्र खासबाग. किती वर्ष आली गणपती? आम्ही इथं बसून आता हे 10वं वर्ष चालू आहे. हे आम्ही सुरुवात करायचं मेन उद्देश हे होता की आपलं सांस्कृतिक कार्यक्रम करायचे आणि सांस्कृतिकप्रमाणे पारंपरिकप्रमाणे आम्ही हे उत्सव करण्यासाठी हे स्थापन केलेले आहे. फक्त काही फटाकडे लावणे, नाचणे आणि डॉल्बी लावून हे करणे ह्याच्यासाठी हे उत्सव करायचं नाही आहे. आपलं जे गणपतीचे भक्तांना जे आपल्या इथं आवडतं आहे की काय करायचं की काय नाही करायचं, ते सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठीच आम्ही हे स्थापन केलेलं आहे. कुठचे कार्यक्रम यावर्षी आयोजित केलेले आहे? आता सध्याला दरवर्षी आम्ही अथर्वशीषचा कार्यक्रम करतो, अजून आता व्हायचं आहे. आणि बाकीचे भजन वगैरे करायला लावतो इथं आपण. कालच आपलं हे झालं, होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला. आणि बाकीचे असे मलखांबचं काम तिकडचे कोकणाचेच येतात, मलखांबचं काम करतात. आणि ते कोळीचं डान्स पण केलं आम्ही. भरपूर असं प्रत्येक वर्षी काही ना काही आपला कार्यक्रम असतोच. 2 वर्ष झालं, आता कोविडमुळे झालं नाही. आता ह्या वर्षी पण जरासं आपण चालूच आहे आपलं. आता अजून एक 2-3 दिवस आहे, अजून करणार आहे. आता ह्याच्यावर कोल्हापूरहून आपण एक भजना मंडळाला बोलवलं आहे. ती एक 81 लोक ते वारकरी आहेत. त्यांचं पण आता खेळ ते होणार आहे आपल्यासमोर, ह्याच्या मंडपासमोर होणार आहे. आणि गणपती पोचवताना पण ते आम्ही त्यांनाच हे केलेलं आहे की नाहीतर आमचं काय असं असतं, आमची महिलांचं ढोल पथक आहे. पहिला आमचं सुरुवात आम्ही डॉल्बी बंद केलं, मग काय करायचं हे असं म्हटल्यानंतर आपण काय करायचं की एक महिलांचं ढोल पथक आम्ही बेळगावात प्रथम आम्ही बेळगावात सुरू केलं. फक्त आमच्याकडे एक 81 बायका आहेत, मुली आहेत, ते सगळं येऊन ढोल पथक आम्ही सुरू केलेलं आहे. पहिला बेळगावात फर्स्ट आम्ही ते सुरुवात केलेलं आहे. त्याच्याप्रमाणे आम्ही दरवर्षी गणपती आणताना आणि पोचवताना त्यांच्या ढोल पथकावर आम्ही गणपती पोचवतो. आणि सांस्कृतिक कार्यक्रम आमचे दरवर्षी असं अथर्वशीषचा कार्यक्रम असतो, महिलांचा अथर्वशीष कार्यक्रम असतो त्याच्या मंडपातच. आणि पावित्र्य पण आम्ही फार असं मंडपात राखतो. आणि स्वच्छता हे आमचं मेन उद्देश आहे, स्वच्छता ठेवणं. फटाकडे वाजवायचं नाही. आणि असं गुटखा खाऊन म्हणजे दारू वगैरे पिऊन आत मंडपात कोणी यायचं नाही, असं शिस्तबद्ध आम्ही आपण हे मंडप स्थापन केलेलं आहे. लहान मुलांचा सहभाग कसा असतो ज्यावेळी गणपती? हो, काय आहे, लहान मुलांसाठी आपण कार्यक्रम भरपूर असं ठेवलेला आहे की ड्रॉइंग कॉम्पिटिशन, सिंगिंग कॉम्पिटिशन आणि असे बाकीचे असे भाषण करायचे, असे भरपूर असे कार्यक्रम आम्ही ठेवतो प्रत्येक वर्षाला. ते पण आता आम्ही ह्यावर्षी आपण करू शकलो नाही. दरवर्षी आमचा कार्यक्रम असतो. यावर्षीचा थीम काय होता तुमचा गणपतीचा? ह्यावर्षी असं विचार म्हणजे तोच आपला, बाकी काही नाही आहे की सांस्कृतिकच हे काय म्हणतो. मारुती मंदिर हांगासरलो गणपती आम्ही आता पळोवया आणि हांगासरले जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे जे मेंबर असतात त्यांच्या कडल्यान जाणून घेऊया की त्या गणपती कितली वर्सां झाली ती. सर, किती वर्ष आली गणपती? हा वर्ष फार वर्ष म्हणजे आता जवळजवळ 115 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 115 वर्ष.
आणि काय यावर्षी थीम काय आहे तुमची? यावर्षी स्कीम म्हणजे काय असं काय नाही आहे. 115 वर्षापूर्वी बैठक गणपती केलेला आहे आसामवरचा आशीर्वादचा. पाठीराखा म्हणून हा गणपतीची मूर्तीचा हे देखावा आहे. साधारण किती फूट लांब असणार? हे 11 फूट लांब आहे. 11 फूट उंची जी आहे, लांब उंची आहे 11 फुटी. आणि मुलांचा कसा हातभार लागतो? मुलांचं आमच्या मोहरी गेलेल्या मंडळाचं सहकार्य संपूर्ण आहे. बाकीचं काही नाही आहे, कंप्लीट संपूर्ण आहे. याकडे दरवर्षी महाप्रसाद होते. शाळा गणव काय कार्यक्रम असतात? गरीब ज्याचा शाळेचा गणवेश जिला वाटवतो. अंधशाळेला अन्नदान केलं जातं. वर्षातून 2दा एक मोहतीला म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे मोहतीला सहस्त्रवचा अभिषेक केला जातो. सहकार तो करतो. आणि वर्षातून गणम होते, सत्यनारायण पूजा होते, नंतर सहस्त्रावर्तन होते. ह्या अशा गोष्टी राबवल्या जातात मंडळातर्फे. आम्ही सध्या असा हांगासर मारुती मंदिरान, आणि मारुती मंदिर हे हांगासले साधारण 250 वर्षां पूर्वीचे असे मंदिर हे. सो ह्या मारुती मंदिरान आम्ही एक जे वरिष्ठ असे कार्यकर्ते त्यांच्याकडे उलोया. सर तुमचे स्वागत आहे. तुमचं नाव सांगा. माझं नाव अर्जुन कल्लाप्पा पुजारी, मारुती देवस्थानचे पाळीदार पुजारी. हे मंदिर साधारण अली आदिलशाह म्हणजे जवळजवळ 250 ते 300 वर्षापूर्वीचं आहे. या देवाला आदिलशहाची सनद आहे. आणि हे पुरातन देवस्थान बेळगावातील ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं. आज या ठिकाणी गोवा, धारवाड, हुबळी या ठिकाणचे लोक आवर्जून नवस फेडण्याकरता येत असतात. काही असे लोक आहेत की त्यांना इथं आल्याशिवाय चैन पडत नाही, आणि ते गोव्याहून बेळगावला आले की पहिला मारुतीचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाहीत. हे ग्रामदेवता इथं पूर्वी वेधशाळा होती, लग्न कार्य होती, सगळं करत होते. पण आता इव्हेंट आल्यामुळे लग्न कार्य बंद झालेले आहेत. मुलांची वेधशाळेविषयी आस्था कमी झालेली आहे, म्हणून आता इथं वेधशाळा नाहीशी झालेली आहे. सूर्यनमस्कार पण घालत होते. पटवर्धन बुवा ज्यांनी बेळगावात पहिला सूर्यनमस्काराचे वर्ग घेतले ते पटवर्धन बुवा आणि प्रथम सूर्यनमस्कार या मंदिरात सुरू केले. या ठिकाणी अनेक कीर्तनकार येऊन गेलेत. निजामपूर बुवा, आफळे बुवा असे मोठमोठे कीर्तनकार येऊन गेलेत. स्वातंत्र्यपूर्व चळवळीचं केंद्रस्थान सभासाठी हे मारुती मंदिर प्रसिद्ध होतं. कोणतीही चळवळ असू दे, या मारुती मंदिरात त्या चळवळीचं श्री गणेशा केला जात होता. असं हे पुरातन मंदिर आहे. आणि साधारण आम्ही बघतो की जेव्हा आम्ही प्रवेश करतात त्यावेळी इकडे एक मत्स्य रूपी आम्हाला बघायला मिळतं. त्याचं महत्त्व काय? मत्स्य, कुर्म, कासव किंवा मासा हा स्वतः पिलांना दूध पाजत नाही, तर नजरेनं त्यांची पिलांची पोटं भरतो आहे. कासवाचं कसं आहे, त्याला 6 अवयव आहेत. शेपटी, तोंड आणि 4 पाय, एकूण 6 म्हणजे षड्रिपू. मंदिरात येताना तुमचे विकार, हे षड्रिपूचे विकार पोटात घ्या आणि त्यापासून मुक्त होऊन तुम्ही देवाला नमस्कार करा. कसं कासव ज्याप्रमाणे पिलांना बघतंय तसं तुम्ही देवाकडे प्रेमानं बघा, तुमचं पोट भरते. अशा रीतीचं ते प्रतीक आहे. आणि यामध्ये षड्रिपू, आपण षड्रिपू विकार, आपले 6 विकार बाहेर ठेवायचं आणि मंदिरात प्रवेश करायचा. यामागचे हे कारण आहे. आम्ही सध्या बुरुड गल्ली हांगासर आसा आणि हांगासरले जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे एक मेंबर आमच्या वांगडा आसा. सर तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव काय? प्रकाश निसरीकर. किती वर्ष आली गणपती पुजताय? आमची 1906 सालीपासून सुरुवात आहे. म्हणजे जवळपास 116 वर्ष. 116 वर्ष. लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे? किती जण दरवर्षी आम्ही बघतो की लोक वाटत आहेत, म्हणजे येत आहेत बघ काय लई लोक, भरपूर लोक येतात.
आणि काय काय कार्यक्रम आयोजित होतं या निमित्ताने? इथे पूजा होत आहे, महाप्रसाद वगैरे होत आहे, गणहोम आणि भजन वगैरे किंवा असं काय कार्यक्रमाचे आयोजन मध्ये होत आहे. भजन कीर्तन मुलांसाठी वगैरे काय ते स्पर्धा वगैरे ठेवत आहे, रंगोली स्पर्धा याची स्पर्धा ते ठेवते. आणि यावर्षाची तुमची थीम काय आहे? थीम काय आहे यावर्षीची थीम काय आहे? मोराला पकडायला उडाला आहे. मोराला. आणि मागच्या 2 वर्ष आम्ही बघतो की कोरोनामुळे लोक कमी येत होते. यावर्षी कसा आहे लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. लोक भरपूर आलेत. आम्ही सध्या असा अंसुरकर गल्ली हांगासर आणि हांगासरल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आमच्या वांगडा आसा. सर तुमचं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात. किती वर्ष आली गणपती पुजताय? सर 1933 साली स्थापना झाला, आता 89 वर्ष पूर्ण झाली या गणेशोत्सव मंडळाला. हां. आणि मागचे 2 वर्ष आम्ही बघतो की कोरोनामुळे लोक कमी यायचे. ह्या वर्षी कसा प्रतिसाद दिला? यंदाच्या वर्षी 2 वर्ष संत गतीने होता, कोरोनामुळे पब्लिक बाहेर आली नव्हती, पण ह्यावेळेला उत्तम प्रतिसाद आहे. लोक भाविक भरपूर येत आहेत. रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत गर्दी आहे आणि मंडळाचे कार्यकर्ते सतत असतात तिथं, त्यामुळे रात्री रोज 3 वाजेपर्यंत पब्लिक आहे. उत्साह खूप चांगला मिळाला आहे. आणि ह्या सार्वजनिक गणेशोत्सव निमित्त तुम्ही काय कुठचे कार्यक्रम आयोजन केलेले? आम्ही मंडळ प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर, महाप्रसाद असोत, मुलांसाठी ड्रॉइंग कॉम्पिटिशन, सिंगिंग कॉम्पिटिशन अथवा इतर साहित्यिक वस्तूचे वाटप वगैरे करतो. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी करणार आहे. ह्या वर्षाची तुमची गणपतीची थीम काय आहे? यंदाला आम्ही ह्या वेळेला गणेशोत्सव हा महादेवाची मागं मूर्ती आहे, नंदीच्या याच्यावरती समोर गणेश विराजमान आहेत, अशी थीम करून केलेला गणेश मूर्ती आहे. आणि किती जणांचा हातभार साधारण लागला असेल, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत? मंडळाच्या जवळजवळ आमच्या नाही म्हटलं तरी 80 कार्यकर्ते आहेत. लहान मुलांपासून मोठे 50-60 आहेत आणि एक लहान पोरं 20-21 आहेत. जे सगळेजण सतत इथं काम करतात. रांगोळी काढण्यापासून, मंडप झाडण्यापासून, गल्ली सजवण्यापासून सगळं काम हे मंडळाचे कार्यकर्ते स्वतःच करतात. आणि लहान मुलांचा सहभाग कसा असतो? ते स्वतःहून येतात का तुम्ही त्यांना सांगून? ते दरवेळेला लहान मुलांचा उत्साह सगळ्यां मोठ्यांपेक्षा जास्त असतो. ते स्वतःहून येऊन काय काम आहे ते सांगायच्या आधी कामं करायला लागतात. आम्ही सांगितलेली सगळी कामं करून उत्साहाने कामं करतात.